नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभय ईश्वर भन्साली पॅसिफिक कोचिंग क्लासेस नेर या बॅनर अंतर्गत आज तुम्हाला फिगर ऑफ स्पीच शिकवणार आहे. चला तर मग वळूया आपण आपल्या फिगर ऑफ स्पीच या विषयाकडे. कवितेचे भाषा सौंदर्य वाढवण्याकरता कवी आपले विचार, कल्पना इत्यादी प्रभावीपणे मांडण्याकरता सर्वसामान्य भाषा वापरण्याऐवजी वेगळ्या अशा अलंकारिक भाषेचा वापर करतात आणि या अलंकारिक भाषेलाच फिगर ऑफ स्पीच असे म्हणतात. दहावीच्या कवितात प्रामुख्याने सिमिली म्हणजे उपमा नावाचा अलंकार वापरलेला आहे. ॲपॉस्ट्रॉफी म्हणजे परोक्ष संबोधन, मेटॅफर म्हणजे रूपक, ॲलिट्रेशन म्हणजे अनुप्रास, इन्व्हर्जन म्हणजे व्युत्क्रम, रिपिटेशन म्हणजे पुनरावृत्ती, पर्सोनिफिकेशन म्हणजे चेतन गुणोक्ती आणि हायपरबोल म्हणजे अतिशयोक्ती आणि अँटिथेसिस म्हणजे विरोधाभास या फिगर ऑफ स्पीचचा उपयोग केलेला आहे. तर चला तर मग सगळ्यात पहिलं ॲपॉस्ट्रॉफी म्हणजे परोक्ष संबोधन. याच्या नावावरून आपल्याला कळते की अमूर्त वस्तूशी बोलणं म्हणजे ॲपॉस्ट्रॉफी. आता हिंट दिलेली आहे इथे. कवितेत बऱ्याच वेळा कवितेत लिहिलेल्या ओळी मधून कवी एखाद्या अनुपस्थित व्यक्ती, अगोचर किंवा अमूर्त वस्तू किंवा कल्पना किंवा परमेश्वर किंवा मृत व्यक्ती यांच्याशी इत्यादींना संबोधून बोलत असतो. अशा कथनाला ॲपॉस्ट्रॉफी असे म्हणतात. फॉर एक्झाम्पल, ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार हाऊ आय वंडर व्हॉट यू आर. ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार. स्टार कधीच कोणाशी बोलत नाही, तरीही कवी त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो आहे, म्हणजे या ओळीत ॲपॉस्ट्रॉफी नावाचं फिगर ऑफ स्पीच आहे. ओ केव मॅन आय विश आय कुड लिव्ह विथ यू. म्हणजेच हे आदी मानवा, हे गुफेत राहणाऱ्या मानवा, माझी इच्छा आहे की मी तुझ्यासोबत राहावं. हा आदी मानव जो होऊन गेलेला आहे हा 1.5-2 करोड वर्षाआधी होऊन गेलेला आहे किंवा खूप जुना एन्शियंट टाइम मध्ये होऊन गेलेला आहे आणि त्याच्याशी आज आपण बोलू शकत नाही, तरीही कवी हा बोलण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणजेच ॲपॉस्ट्रॉफी हा फिगर ऑफ स्पीच कवीनी या ओळीतून वापरलेला आहे. दुसरा फिगर ऑफ स्पीच आहे सिमिली. कंपॅरिझन बिटवीन द टू डिफरंट थिंग्स लाईक ऑर ॲज हे जर शब्द वापरलेले असेल तर त्याला आपण सिमिली असे म्हणतो. फॉर एक्झाम्पल, द ग्रेट खली लुक्स ॲज लाईक ॲन ऑक्स. ॲज लाईक ॲज ॲन ऑक्स. आफ्टर एक्झामिनेशन स्टुडंट फेल्ट ॲज लाईक ॲज फिदर. The glow of her face was as bright as sunshine. The Arnav is as cute as kitten. इथे आपल्याला समजते की ह्या ग्रेट खली आणि या ऑक्स मध्ये कंपेअर केलेला आहे ॲज लाईक ॲज वापरून, किंवा मग फिदर आणि स्टुडंट यांच्या वजनात कंपेअर केलेला आहे. चेहऱ्यावरचा जो तेज आहे त्या तेजाला त्या सनशाईन सोबत कंपेअर केलेला आहे आणि ह्या अर्णवला किटन त्याच्यासोबत कंपेअर केलेला आहे. नंतरचा फिगर ऑफ स्पीच आहे मेटॅफर. माय टीचर इज अन एंजेल. इथे मेटॅफर मध्ये कोणालाही काहीही कंपेअर केला जात नाही, डायरेक्ट सरळ उपमा दिली जाते. माय टीचर इज अन एंजेल. जर मी असं म्हटलं असतं माय टीचर ॲज लाईक अन एंजेल, तर तो कोणता झाला असता? तर तो झाला असता सिमिली, ॲज लाईक ॲज एंजेल. पण मी इथे काय म्हटलं, माय टीचर इज अन एंजेल, तर तो झाला मेटॅफर. यू हॅव अ हार्ट ऑफ गोल्ड, तो झाला मेटॅफर. कॅमल इज अ शीप ऑफ डेझर्ट. कॅमल इज अ शीप ऑफ डेझर्ट, मेटॅफर. धिस बॅच इज लाईक अ झू, मेटॅफर. त्याच्यानंतरचा आहे ॲलिट्रेशन. ॲलिट्रेशन मध्ये आपल्याला लक्षात ठेवायचं आहे हॅव्हिंग द सेम फर्स्ट कॉन्सोनंट साऊंड. फॉर एक्झाम्पल, अ गुड कुक हू कुक कुकीज ॲज मच ॲज अ गुड कुक कुड कुक कुकीज. A good cook who could cook
अ गुड कुक हू कुक कुकीज ॲज मच ॲज अ गुड कुक कुड कुक कुकीज. इथे आपण जर पाहिलं तर सगळं सी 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 वरून चालू होत आहे, म्हणून याला आपण ॲलिट्रेशन म्हटलं. माय डिअर, डिअर इज डिअर. इथे सगळा डी वरून शब्द चालू झालेला आहे, म्हणून आपण त्याला ॲलिट्रेशन या फिगर ऑफ स्पीच नावाखाली संबोधलं. अ लिटिल लक्ष्मण लाईक लिची. त्याच्यानंतरचा एक्झाम्पल आहे शिप कुड स्लीप इन अ शेड. किरण's kids kept playing. त्यानंतरचा फिगर ऑफ स्पीच आहे हायपरबोल. हायपरबोल म्हणजे फक्त आपल्याला लक्षात ठेवायचं आहे एक्झागरेशन, मोर दॅन रिक्वायर्ड. फॉर एक्झाम्पल, आय एम सो टायर्ड आय कुड स्लीप फॉर 1 year. 1 वर्षासाठी कोणीच झोपू शकत नाही, पण यांनी असं म्हटलेलं आहे मी एवढा थकलेला आहे की मी 1 वर्षापर्यंत झोपू शकतो. म्हणजे ही अतिशयोक्ती आहे बोलण्यातली, आणि याला आपण हायपरबोल या नावाने संबोधतो. हायपरबोल या फिगर स्पीचलाच म्हणतात. या फिगर ऑफ स्पीचलाच हायपरबोल म्हणतात. आय एम टोल्ड यू 1000 times अबाउट दिस मॅटर. मी 1000 वेळा सांगितलेलं आहे या विषयाविषयी. आय वुड मूव्ह माउंटेन फॉर हर. मूव्ह माउंटेन फॉर हर. माउंटेन कोणाला सरकवणं शक्य नसते, तरीही पण बोलताना आपण बोलतो. माय ब्रदर इज टॉलर दॅन कुतुब मिनार. ह्याच्यातही हायपरबोल. त्याच्यानंतर आहे ॲसोनन्स. ॲसोनन्स मध्ये आपल्याला लक्षात ठेवायचं आहे द सेम वोवेल but start with the different consonant sound. Repeat the same vowels but start with the different consonant sound. इथे आपल्याला एक्झाम्पल मध्ये लक्षात ठेवायचं आहे जेरी वेंट हिअर अँड देअर नाऊ वेअर. इथे सेम वोवेल्स आहे ई, पण डिफरंट कन्सोनंट आहेत. ज्याच्यात या सेंटेन्स मध्ये डिफरंट कन्सोनंट आहेत पण सेम वोवेल्स आहेत. अशा वेळी त्या फिगर ऑफ स्पीचला आपण ॲसोनन्स असे म्हणतो. माय डिअर, बिअर इज नियर बट नो नीड टू फिअर. इथे सुद्धा ई आलेला आहे आपल्याला दिसतो. वेगवेगळे कन्सोनंट्सनी स्टार्ट झालेले शब्द आहेत, तरीही वोवेल हा मात्र एकच आहे. हाऊ इज युअर काऊ नाऊ. याच्यातही ॲसोनन्स नावाचा फिगर ऑफ स्पीच आहे. मेन सेल द वेडिंग बेल. याच्यातही ॲसोनन्स आहे. त्यानंतर आहे पन. पन म्हणजे काय? अ जोक युझिंग वर्ड्स. शब्दात केलेला जोक. फॉर एक्झाम्पल, an ambassador is a man who lives abroad for good of his country. An ambassador is a man who lives abroad for a good of his country. When two orthopedists started a new surgery, it was a joint operation. शब्दात केलेला जोक आहे. इथे एक अँबॅसिडर नावाचा मनुष्य, अँबॅसिडर म्हणजे डिप्लोमॅट, ज्याला आपण डिप्लोमॅट म्हणतो, तो भारताकडून वेगवेगळ्या देशात आपला तो राहतो, पण तो त्याच्या वेलनेससाठी, भारताच्या वेलनेससाठी तो राहतो. पण इथे काय म्हटलेलं आहे? अन अँबॅसिडर इज अ मॅन हू लिव्हज अब्रॉड फॉर द गुड ऑफ हिज कंट्री. When two orthopedists started a new surgery, it was a joint operation. 2 ऑर्थोपेडिस्टनी जर एक नवीन सर्जरी केली तर त्याला आपण जॉईंट ऑपरेशन म्हणतो. जॉईंट ऑपरेशन हे वेगळं, जॉईंटचं होणारं ऑपरेशन, पण ह्या दोघांनी जॉईन केलं म्हणून आपण त्याला जॉईंट ऑपरेशन म्हटलं. मग इथे शब्दात जोक झालेला आहे. पायलट्स हॅव इझी ॲक्सेस टू क्लाउड स्टोरेज. पायलट जवळ क्लाउड स्टोरेजसाठी इझी ॲक्सेस असतो. त्यानंतर आहे लिटोट्स. लिटोट्स मध्ये आपल्याला लक्षात ठेवायचं आहे अन एक्सप्रेशन विथ अन अफिर्मेटिव्ह सेन्स. फॉर एक्झाम्पल, ही इज नॉट स्टार्विंग. तो भुकेने मरत नाहीये. म्हणजे तो मरत आहे कन्फर्म आहे, पण भुकेने मरत नाही आहे, तर ती अफिर्मेटिव्ह सेन्स झाली. म्हणून इथे कोणता फिगर ऑफ स्पीच झाला? लिटोट. यू आर नॉट अ ब्युटी क्वीन. म्हणजे तू कुरूप आहेस असं म्हणण्यापेक्षा त्यांनी काय म्हटलं की तू काही खूप सुंदर नाही आहे. ही इज नॉट अ क्लेवरेस्ट पर्सन आय हॅव एव्हर मेट. विराट कोहली इज नॉट अन ऑर्डिनरी बॅट्समॅन. तो ऑर्डिनरी नाही आहे,
म्हणजेच तो एक्स्ट्रा ऑर्डिनरी आहे. नंतर आहे रिपिटेशन. रिपिटेशन मध्ये आपल्याला लक्षात ठेवावं लागते, रिपीट द सेम वर्ड ऑर फ्रेज. फॉर एक्झाम्पल, आय फेल्ट हॅप्पी बिकॉज आय सॉ द अदर्स हॅप्पी अँड आय नो आय फील व्हेरी हॅप्पी. इथे हॅप्पी हॅप्पी आणि हॅप्पी हा वर्ड रिपीट होत आहे म्हणून आपण त्याला रिपिटेशन या नावाने ओळखतो. रिपिटेशन फिगर ऑफ स्पीच आहे. Hatred was spreading everywhere. Blood was being spread everywhere. War were breaking out everywhere. सगळीकडे एव्हरीवेअर एव्हरीवेअर शब्द वापरलेला आहे म्हणून इथे रिपिटेशन. पर्सोनिफिकेशन. When animals, birds, ideas or an object is seen in human form. For example, the fire swallowed the entire jungle. आगीने सगळं जंगल गिळंकृत केलं. आग कधी गिळू शकत नाही पण त्याला पर्सन सारखं ट्रीट केलेलं आहे म्हणून आपण तिथे कोणता फिगर ऑफ स्पीच म्हणू, पर्सोनिफिकेशन. यू शुड कीप वर्किंग हार्ड. अपॉर्च्युनिटीज आर नॉकिंग द डोअर. तुम्ही तुमचे काम करत राहावे, संधी तुमचं दार ठोठावतील. संधी कधीच दार ठोठावत नसते पण त्याला आपण पर्सन सारखं ट्रीट केलं म्हणून इथे कोणता फिगर ऑफ स्पीच आहे तर पर्सोनिफिकेशन. द सन स्माईल. सूर्य हसला. हसण्याची क्रिया ही मानवाची असते म्हणून इथे आपण काय म्हटलं, पर्सोनिफिकेशन. द मून स्माईल अपॉन द रिव्हर. चंद्र हसला नदीवर. हसला ही मानवाची क्रिया आहे म्हणून आपण चंद्राला मानवासारखं ट्रीट केलेलं आहे म्हणून इथे कोणता फिगर ऑफ स्पीच, पर्सोनिफिकेशन नावाचा फिगर ऑफ स्पीच. त्यानंतरचा आहे पॅराडॉक्स. पॅराडॉक्स मध्ये आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, अ स्टेटमेंट इज कॉन्ट्राडिक्टरी इन इट सेल्फ. असं काहीतरी स्टेटमेंट असेल की ते कॉन्ट्राडिक्टरी असेल, विरोधाभास असेल त्याच्यात. फॉर एक्झाम्पल, यू कॅन सेव्ह द मनी बाय स्पेंडिंग इट. तुम्ही पैसे वाचवू शकता खर्च करून. वाचवणेही आहे आणि खर्च करणे सुद्धा आहे, मग हे कॉन्ट्राडिक्टरी स्टेटमेंट आहे. धिस इज द बिगिनिंग ऑफ द एंड. ही अंताची सुरुवात आहे, म्हणजे इथे सुरुवात पण आलं आणि अंत पण आला. द सेकंड सेंटेन्स इज फॉल्स. द फर्स्ट सेंटेन्स इज ट्रू. इथे यांनी म्हटलेलं आहे की दुसरं वाक्य जे आहे ते खोटं आहे आणि दुसऱ्या वाक्यात म्हटलेलं आहे की जे पहिलं वाक्य आहे ते खरं आहे. तर इथे कॉन्ट्राडिक्शन झालेलं आहे, फॉल्स आणि ट्रू. हिअर आर द रूल्स, इग्नोर ऑल द रूल्स. इथे नियम आहेत, सगळे नियम विसरा. तर इथे सुद्धा कॉन्ट्राडिक्शन झालेलं आहे. त्यानंतर आहे ऑक्सिमोरॉन. टू कॉन्ट्राडिक्टरी वर्ड्स फॉर क्रिएटिंग ड्रामा. फॉर एक्झाम्पल, द कॉमेडियन वॉज सिरियसली फनी. एक तर तो सिरियस राहू शकतो किंवा फनी राहू शकतो, पण इथे आपण म्हटलं द कॉमेडियन वॉज सिरियसली फनी. डू यू हॅव द ओरिजिनल कॉपीज. एक तर त्या कॉपी ओरिजिनल राहू शकतील किंवा मग कॉपीज राहू शकतील, पण ओरिजिनल कॉपीज म्हणून इथे ऑक्सिमोरॉन नावाचा फिगर ऑफ स्पीच आहे. त्यानंतर आहे क्लायमॅक्स. क्लायमॅक्स मध्ये आहे सिरीज ऑफ आयडिया इन असेंडिंग ऑर्डर. फॉर एक्झाम्पल, लाईफ, लिबर्टी अँड द पर्स्युट ऑफ हॅपीनेस. लुक अप इन द स्काय, इट्स अ बर्ड. ओ, इट्स अ प्लेन. असेंडिंग ऑर्डर मध्ये आपण उंच उंच पाहत आहोत. ही केम, ही फॉट, ही कॉन्क्वेअर्ड. तो आला, तो जिंकला आणि त्यांनी ती जमीन हस्तगत केली. अँटी क्लायमॅक्स. अँटी क्लायमॅक्स मध्ये आपल्याला लक्षात ठेवायचं आहे सिरीज ऑफ आयडिया इन डिसेंडिंग ऑर्डर. महत्वाची गोष्ट आधी सांगून द्यायची आणि नंतर मग कमी महत्वाच्या गोष्टी सांगत जायच्या. फॉर एक्झाम्पल, ही लॉस्ट हिज फॅमिली, हिज कार अँड हिज सेल फोन. क्लायमॅक्स मध्ये काय झालं असतं हे स्टेटमेंट, ही लॉस्ट हिज सेल फोन, हिज कार अँड हिज फॅमिली. आणि अँटी क्लायमॅक्स मध्ये ही लॉस्ट हिज फॅमिली, हिज कार अँड हिज सेल फोन. फॅमिली सगळ्यात महत्वाची, कार त्याच्यापेक्षा कमी महत्वाची, सेल फोन एकदम कमी महत्वाचा. शी इज अ ग्रेट डॉक्टर, अ मदर अँड अ कुक. आता आहे ओनोमॅटोपिया.
ओनोमॅटोपिया मध्ये आपल्याला लक्षात ठेवायचं आहे अ फिगर ऑफ स्पीच वेअर वर्ड ऑर फ्रेजेस इंडिकेट द साऊंड. ज्या फिगर ऑफ स्पीच मध्ये असे काही शब्द वापरलेले असतात की ते आपल्याला साऊंड दर्शवतात त्यांना आपण ओनोमॅटोपिया असे म्हणतो. फॉर एक्झाम्पल, द बीज बज अराउंड द गार्डन. अराउंड इन द गार्डन. बीज बज अराउंड इन द गार्डन. द डोअर वॉज स्क्विकिंग. He closed the book with thud. The leaves were rustling. इथे जर आपण पाहिलं तर सगळ्या ठिकाणी काहीतरी आवाजाचा शब्द दिलेला आहे आणि म्हणून तो फिगर ऑफ स्पीच कोणता आहे? ओनोमॅटोपिया. त्यानंतर आहे इमेजरी. इमेजरी म्हणजे an image forming statement in the brain. जे ब्रेन मध्ये काहीतरी इमेज तयार करू शकते अशा स्टेटमेंट अशा वाक्याला आपण म्हणतो इमेजरी फिगर ऑफ स्पीच वापरलेली आहे. आता इथे एक्सरसाइज. आयडेंटिफाय द फिगर ऑफ स्पीच इन द फॉलोविंग. द कॅट रॅन अवे लाईक द वाईन. आन्सर, द कॅट स्पीड इज कम्पेअर्ड टू द विंड. कॅटची स्पीड ही आपण विंड सारखी कम्पेअर केलेली आहे आणि म्हणून इथे कोणता आहे? सिमिली नावाचा फिगर ऑफ स्पीच आहे. सडनली इन द मिडल ऑफ द नाईट द डॉग स्टार्टेड बार्किंग. इथे पहा, द डॉग स्टार्टेड बार्किंग म्हणजे कशाचा तरी आवाज आहे. बार्किंग म्हणजे भुंकणे. म्हणजेच इथे कोणता असेल? तर इथे असेल बार्किंग इज द वर्ड दॅट इंडिकेट द साऊंड, सो इट बिलॉंग टू द ओनोमॅटोपिया. हेन्स इट बिलॉंग टू ओनोमॅटोपिया टाइप ऑफ फिगर ऑफ स्पीच. Variety is the spice of life. Here two things are compared without the use of as or like. The sentence indicate that one of the things is similar to the other. ही त्या स्पाइस सारखीच आहे. व्हेरायटी ही स्पाइस सारखी आहे. स्पाइसच आहे. म्हणून आपण इथे काय म्हणू शकतो? हेन्स इट बिलॉंग टू द मेटाफर टाइप ऑफ फिगर ऑफ स्पीच. ही इज क्वाइट लाईक अ माऊस. मग इथे कोणता असेल फिगर ऑफ स्पीच? इट बिलॉंग टू सिमिली टाइप ऑफ फिगर ऑफ स्पीच. क्वाइट लाईक, इथे लाईक शब्द वापरलेला आहे म्हणून हा सिमिली झाला. आय एम ॲज टॉल ॲज माउंटेन. सिमिली, इट बिलॉंग टू सिमिली टाइप ऑफ फिगर ऑफ स्पीच. ही इज ॲज स्ट्रॉंग ॲज अन ऑक्स. Yes, it belong to simile type of figure of speech. He is a precious like an angel. नक्कीच it belong to simile type of figure of speech. She is as brave as lioness. It belong to simile type of figure of speech. Alex is a chicken. Alex is a chicken. तुम्हाला नक्की माहिती पडलं असेल, इथे कम्पेअर केलेलं नाही. ॲलेक्सला चिकन म्हटलेलं आहे. इट बिलॉंग टू मेटाफर टाइप ऑफ फिगर ऑफ स्पीच. दॅट टेक्नॉलॉजी इज अ डायनासोर. या टेक्नॉलॉजीला डायनासोर सोबत कम्पेअर केलेलं नाही आहे. त्या टेक्नॉलॉजीला डायनासोर असं म्हटलेलं आहे. म्हणून इट बिलॉंग टू मेटाफर टाइप ऑफ फिगर ऑफ स्पीच. लव इज अ बॅटलफील्ड. It belong to metaphor type of figure of speech. Time ran away from him. It belong to personification type of figure of speech. The boat dance in the puddle. Boat dance in the puddle. Dance human करतात आणि त्या बोटला ह्युमन सारखं आपण ट्रीट केलेला आहे. म्हणजेच हा कोणता फिगर ऑफ स्पीच असेल? इट बिलॉंग टू पर्सोनिफिकेशन टाइप ऑफ फिगर ऑफ स्पीच. द कार डाईड इन द मिडल ऑफ द रोड. डाईड, मरणे ही माणसाची क्रिया आहे, ह्युमन्सची क्रिया आहे, जिवंत असण्याची क्रिया आहे, जिवंत राहणाऱ्यांची क्रिया आहे मरणे. आणि कार हे निर्जीव आहे पण त्याला आपण जिवंत पर्सन सारखं ट्रीट केलेलं आहे. यस, इट बिलॉंग टू personification type of figure of speech. Since he has been away from home,
He has gotten as thin as toothpick. As thin as. मग इथे कोणता असेल? इट बिलॉंग टू हायपरबोल टाइप ऑफ फिगर ऑफ स्पीच. तो एवढा पातळ झालेला जसं काय टूथपिक. Those shoes cost a king's ransom. कोणता असेल? It belong to hyperbole type of figure of speech. For the millionth time clean the kitchen. It also belong to the hyperbole type of figure of speech. His grandfather is older than the hills. It belong to hyperbole type of figure of speech.